नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला कारलं आणि बटाटा ह्याची एक भाजी दाखवणार आहे। नॉर्थ इंडियन साइडची आहे, पण थोडासा त्याला मी माझा टच दिलेला आहे। तर चला सुरुवात करूया। इथे मी बटाट्याचे सालं काढून फिंगर चिप्स करून घेतलेले आहेत आणि ते थोडेशा पातळ आहेत। ह्यात आपण थोडंसं मीठ, पाव टीस्पून धणा पावडर, पाव टीस्पून हळदी पावडर आणि अर्धा टीस्पून रेड चिली पावडर असं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला। आणि आता आपल्याला हे थोडंसं शॅलो फ्राय करायचे। गॅस ऑलरेडी मी ऑन केलेला आहे। आता ह्यात आपण घालूया थोडंसं तेल, साधारण 1 टेबलस्पून घातलं तरी चालणार आहे तुम्हाला। तेल तापलेलं आहे, आपण ह्यात घालूया हे बटाटे। हे शिजून द्यायचे थोडेसे। बटाटे होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, इकडे मी 3 कारली घेतली होती, ती अशी पण लांबीच फिंगर चिप्समध्येच कापून घेतलेली आहेत मी उभी उभी। त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, त्यात पुन्हा थोडीशी धणा पावडर पाव टीस्पून हळदी पावडर, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि हे पुन्हा मिक्स करायचं आहे। आणि बटाटी झाली की आपण सेम शॅलो फ्राय कारलं करून घेणार आहोत। आता मी हे बटाटे काढून घेते। याच तेलामध्ये मी हे कारलं पण परतून घेणार आहे। कारलंही परतून आणि छान असं कुरकुरीत झालेलं आहे, आपण ते काढून घेऊया। आता ह्याच कढईत आपण 1 टेबलस्पून तेल घालूया। थोडं तेल आहे त्यात आणि तेल थोडंसं तापून देऊया। आधी घेऊया जिरं अर्धा टीस्पून, राई अर्धा टीस्पून, त्यानंतर 1 उभा चिरलेला कांदा, 1 उभा चिरलेला टोमॅटो, थोडंसं मीठ। आता हे पहिल्यांदा परतून घ्यायचं आहे, थोडंसं पूर्ण पण शिजवायचं नाही आहे। थोडासा कांदा मऊ झाला पाहिजे, टोमॅटो थोडे शिजले गेले पाहिजेत। ह्यात थोडीशी कोथिंबीर, यात पुन्हा अर्धा टीस्पून धणा पावडर, पाव टीस्पून हळदी पावडर, अर्धा टीस्पून रेड चिली पावडर आणि मिक्स करायचं आहे। आता बघा टोमॅटो आणि कांदा साधारण शिजलेला आहे, ही पूर्ण शिजवून द्यायची नाही आहे, ही खूप अशी वेगळी आणि छान होणारी भाजी आहे। आता ह्याच्यावर आपण हे जे परतलेले बटाटे आणि कारले आहे ते घालणार आहोत। ह्यात घालूया बटाटे, आपण जे शॅलो फ्राय केले होते ते, आणि कारलं, आणि आता हे मिक्स करायचं आहे। 2 ते 3 मिनिटं अशीच ठेवायची आहे, झाकण नाही द्यायचं ह्याला। बटाटा पण शिजलेला आहे, येस। तर थोडीशी ह्याला वाफ येऊन द्यायची आहे, असंच ठेवायचं आहे 5 मिनिटं। छान अशी भाजी झालेली आहे, आता आपण ती काढून घेऊया। नॉर्थ इंडियन स्टाईल कारलं आणि बटाट्याची भाजी, माझी थोडीशी टेस्ट त्याला मी दिलेली आहे, तर ही तुम्हाला कशी वाटते ती करा। आणि हो, ह्याच्यामध्ये तुम्ही तोंडली फ्राय करून टाकू शकतात, त्याच्यानंतर तुम्ही गवार फ्राय करून घालू शकतात। खूप छान लागते ही भाजी, मी तर अशीच खाते ही। तर अशा प्रकारची ही वेगळी अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत। आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी। आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही।